पाय देव हा दी पाय हा चप हा नाही एका जमत नाही अजून एका सुधरत नाही त्यामुळे जमता जमता काहीतरी. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता आपण बघणार आहोत आज की मशीनवर भात कसा जोडतात. मशीनवरची जोडणी बघूया. पारंपरिक जोडणी तर तुमका दाखवलं आहे मागच्या व्हिडिओत. आता आपण मशीनवरची जोडणी कशी असतं ती बघूया. आणि या कपावर दिसतं ती माझ्या नेरिया. आज भाकरी नाही पण काहीतरी वेगळा. आता थेट जाऊन बघूया आपण. चला तर मी तुमका मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की आम्ही पारंपरिक पद्धतीत भात जोडतो. आम्ही अजून पारंपरिक पद्धतीतच भात जोडतो, पण बहिणीनाच कामदार त्यांचा लवकर होऊसाठी मशीन घेऊन बोलावलेलं आहे. तर आपण आज मशीनने जोडूचा सोप्या पडता की पारंपरिक पद्धतीत सोप्या पडता ह्या बघूया. चला तर आता आपण आग्रात इलो. तर आजचं आमचं नेहरी काय बघूया. सांबार आणि अरे आंबोळी पोळी आहेत पोळी. तुम्ही काय का यो काय नाही, यो फक्त खाणार हो. बाकी काय नाही बघा. तुमका बोला इथ पण नाही. नाश्ता आमच्याकडे पोळी आणि सांबार काळ्या वाटाण्याचा. तर यावं तुम्ही पण यावा. मी बघा मशीनवर भात कसा लावतात त्या दाखवते आता. या बघा या मशीनवर भात असा लावतात आणि त्या सोप्या आता. आणि हे दाबोळ्यातले आहेत कामगार. तर आज पुरा करूसाठी भाताची म्हणजे मशीनवर लावूचा हा सोप्या लवकर जोडून होता, पण त्यासाठी वारेवणं जरा कठीण पडता आणि तकडे कापतात थोडे जण. आणि याकडे भाऊजी एक कवळे आणतात. हे बघा आज 20 कोपरे कापून झाले. कापून म्हणजे 7 कोपरे कापला आणि 20 कोपरे या मशीनवर 2 मशीनमुळे जोडून झाले लवकर एका दिवसात. म्हणजे मशीनीचा फायदा हा फक्त वारेवताना जरा त्रास होता एवढंच. भुसकाट येतात त्यामुळे. आणि पाऊस असलो तर मशीनीचा खूप फायदा होता. या ही मशीन ती 1 गिअरवरची आहे आणि ती ती 2 गिअर दुसऱ्या 2 गिअर आहेत का. म्हणजे दोघे जण तिच्यावर भात लावू शकतात आणि हिच्यावर 1 जण लावू शकतात. आणि ही इलेक्ट्रिक नाही, खयव घेऊन जाऊ शकतास. ही पॅन्डलवरची आहे, पाय मारतो लागतंय का. चला तर आता भात कापून जोडून झालेला. आता जेव केला दुपारी. आज पूनमकडे जेवण आहे. तुम्ही पण जेव केव्हा बघूया काय आता. जेवण काय जेवण काय काय नाकाला माहिती. तोंड बघ, तोंड दुधा पाहिला. जेव बोलावं इंका. जेव बोला. जेव केव्हा म्हणून सांग. हे जेवण उठले पाहुणे जेवण उठले. हे हेंका सांगण ते होईचो आपलं चॅनल. चला तर आज जेवण बघूया. माशाचा पुन्हा माशाची फ्राय करतात. कसले मासे. दोडी त्याची धांदल झाली. कामगार मॉप होत त्यामुळे.
कसो मसालो बिसालो तयार केलाय. काय काय घातलंय त्यात? मिरची, आला, लसूण, पटापट तयार. आज कामगारांका माशाचं जेवण. कसं भाजता बघा व्यवस्थित. घाई झाली एकट्याची. आज तिची घाई झाली आहे सगळ्या जेवण एवढ्या माणसांचा करूच. किती माणसं होती? 20 जण. 9 आणि ही किती? आपली सगळी धरून 20. किती हो? आपली किती? 6 20 झाली 20. हे माका बाबा कोशिंबीर ठेव. आकडे भाऊजी जेवतात आणि याकडे मासे भाजतात. नंदनसाठी आणि माझ्यासाठी फ्राय करूचे लागतात. हे बघा मासे एका. कारण आम्ही चटणीतले खात नाही जास्त. मोठी होती गो तेवढी या. ह्यो वळवळता एका भूक लागलेली आहे याच्या पोटात कावळे बोंबाटतात. होय ना रे? ती बघा तळमळी सुटली आहे का आता. यांका जोक बोला माशात म्हणून सांग. कोणा कसे काय बघती आणि काय कोण बघतात ते. चॉकलेट देतले तेव्हा तुका माहित नाही. चॉकलेट देतले काय नाही तर बघ. हा काय अरे चॉकलेट पाठवतले तुका. काल गो आमका गिफ्ट दिल्यानी ना. मग सगळे भात मी ते भात 5 मिनिटं सगळे एकूण भाजतले ते सगळे कसे माका आवडत नाही ते. चला तर आता मी जेवते. माका भूक लागली. तुम्ही पण जेव केव्हा. मासे फ्राय होतं. परत आमका भात जोडूक जाऊचा. आज सगळा पुरा करणार. हे भात कापणार आहेत आणि ते तिकडे मशीन लावणार आहेत. मशीनवर भात लावणार आहे. त्या नंदनचा भात हा. हा फक्त मशीनीत ह्याच गोंधळा या बुसकाट काढूचा लागता. या बघा या बघा. तर आता आम्ही नंदनच्या घराकडे भात कापतो. नंदनचा होय ना रे? हे अगडे बघ माझ्या रागावलो होतो. बोलत नाही माझ्याशी. आणि आम्ही भात जोडतात मशनीवर. कैसू आणि आता नाश्ता येतात. संध्याकाळचा नाश्ता वडापाव. आज दिवसभर आम्ही आग्रातला जोडून नंदनचा भात जोडीत होता. आपण कापून पूर्ण जोडून झाला. कापून झाला आणि जोडून झाला. फक्त आता तो सरलो सुकत घालूच लागता ओला जोडल्या कारण. आता पूनम लावता बघता जमता काय पण जमत नाही आहे का. पहिल्यांदाच घेतलं ना. पाय देव हा दी पाय. हा चप. हा नाही एका जमत नाही अजून. एका सुधरत नाही त्यामुळे जमता काहीतरी. आता पुरा झालेला. अशा प्रकारे आमचा आजचा भात जोडणीचा व्हिडिओ जर आवडला असाल
तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय. हे भात लावणारे आहोत आणि ह्या बाकीचा प्रेक्षक आता बघणारा भात कसे लावतात ते. हा पुष्पा मात्र काम भरपूर करता है बघा. आता मळूचा काम पुष्पाचा. पूनमने शेवट केलेलो हा भाताचं. चला आता वडापाव आणलेले आहेत खाऊचे. तुम्ही पण यावं खाऊ, आम्ही पण खात आहोत.